त्यांनी दागदागिने पैसे चोरून नेल्याचं आपण ऐकलं आहे. मात्र नागपूरमध्ये तर चक्क रोकडसहित ATM मशीनच पळून नेल्याची धक्कादायक घटना सावनेर तालुक्यातील पाटण सांगवी खापा टी पॉईंटवर घडली आहे. या घटनेत चोरट्यांनी 2,83,000 लंपास केल्याचं समोर आलंय. महामार्गालगत असलेल्या सुतगिरणीच्या भिंतीला लागून इंडियन ओव्हरसीज बँकेचं ATM अनेक वर्षांपासून आहे. हे मशीनच काही चोरट्यांनी रोख रकमेसह लंपास केल्याची घटना काल पहाटेच्या सुमारास घडली. या ATM मशीनमध्ये 2,83,600 रुपये असून चोरट्यांनी मशीनसह रक्कम चोरी करून नेली आहे. या संदर्भात सावनेर येथील बँकेचे व्यवस्थापक अंशुमन झा यांनी पाटण सांगवी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पाटण सांगवी पोलीस चौकीत तक्रार नोंदवल्यानंतर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे आणि यानुसार या घटनेतील आरोपींचा शोध सुरू आहे. मात्र या आरोपींचा अजून कोणताही तपास लागला नाही. या घटनेचा अधिक तपास पाटण सांगवी पोलीस करीत आहेत.